हाय एव्हरीवन, वेलकम बॅक टू माय चॅनल. मी उर्मिला द हाऊस क्वीन या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज आहे गुरुवार आणि दुपारची वेळ आहे 12 वाजलेत. सगळी कामं आटवेपर्यंत माझी 12 वाजलेत. तर मला आता माझी आंघोळ व्हायची आहे, बाकी सगळं पिल्लूचं आणि सगळं आवरून झालं आहे. तर इथे मी स्किन केअरसाठी तयारी करते आहे. तर एक छोटासा बटाटा मी त्याची साल काढून घेतली आणि तो तुकडे करून मिक्सरच्या भांड्यात टाकला आहे. एक टोमॅटो घेतला आहे छोटासा आणि एक लिंबू, ते अर्ध लिंबू मी त्याच्यामध्ये मिक्सरमध्ये टाकलं आहे पिळून. तर इथे 2 ते 3 चमचे मी बेसन घेतले आणि 1 चमचा मस्त असं जाडसर दही आणि हळद जेव्हा वापरतो ना आपण तेव्हा मसाल्यातली हळद वापरायची नाही, नाहीतर मस्त चेहऱ्याला खाज सुटेल आणि जे आपल्याला साध्य करायचं आहे त्याच्याबरोबर उलटं होईल. तर ह्याची एक स्मूथ पेस्ट बनवून घ्यायची आणि ती मी या जो आईस ट्रे आहे त्याच्यामध्ये मी घालून घेते आणि ह्याला ना आपल्याला फ्रीझरमध्ये ठेवायचं आहे. आता जे माझ्यासारखे असतील एकदम आळशी स्किन केअरच्या बाबतीत, सगळ्याच बाबतीत स्किन केअर आणि हेअर केअरच्या बाबतीत मला एवढा इंटरेस्ट नसतो, पण जेव्हा चेहऱ्याची एवढी वाढ लागते तेव्हा मला आठवण होते अरे काहीतरी करायला पाहिजे. तसंच माझं आता झालं आहे, उन्हाळा सुरू झाला आहे त्यामुळे असं रफ झाली आहे चेहरा, म्हणून मी हे करते. तर आता हे भांड्याला लागलेलं आहे ते मी आता माझ्या तोंडाला फासणार आहे, कारण ते वाया जाऊ द्यायचं नाही आहे आपल्याला. मस्त असं पौष्टिक आहे आपल्या स्किनसाठी. तर हे आहे 8 दिवसाचा माझा क्यूब आहे. तो मी रात्री किंवा सकाळी जेव्हा आपल्याला वेळ मिळेल तेव्हा चेहऱ्यावर रब करायचा, म्हणजे झालं. तर इथे मी स्किन केअरचं केलं तर म्हटलं चला आज केस पण धुवायचे आहेत. तर मी आता इथे लावते केसांना दही. तर दही मी घरचंच बनवलेलं आणि माझ्या केसांमध्ये एवढा कोंडा झाला आहे ना, हात घातल्यावर कोंडा खाली पडतो आहे. तर म्हणून आंबट असं दही मी लावते. खूप दिवसाचं दही आहे, म्हणजे ते आंबट झालं आहे. जर आंबट नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये लिंबू पिळू शकता, तर त्याने पण कोंडा जातो. तर इथे दह्याने मस्त केस स्मूथ असे होतात. तर मी ते मस्त सगळीकडे दही लावून घेते केसांना आणि ठेवते, कारण माझ्याकडे अजून काम भरपूर आहे करायचं. जे ह्याचं कपडे वगैरे काल धुतले ते वाळत घालायचे, तोपर्यंत हे सगळं लागेल केसांना. तर सगळ्या बाजूनी व्यवस्थित असं केसांना उरलेलं सगळं पुसून बिसून मी केसांना लावलं आहे. तर आता वरती असा झंबोडा बांधते आणि ठेवते. तर मग अशी मी जी स्किन केअरसाठी जे बनवलं आहे फेस पॅक, तो उरलेला मिक्सरमध्ये, तो पण आता थोड्याला फासून घेते आणि बाकीच्या कामांना लागते. मी आता माझ्या केसांना दही लावलं आहे, म्हणजे मला केस धुवायचे होते तर म्हणून मी लावलं आहे. तर मग अशी मी जे स्किन केअर तुमच्यावर शेअर केलं ते थोडं या मिक्सरला लागलं आहे, त्याला तोंडाला फासते मी, वाया कशाला घालवायचं. हात मी स्वच्छ धुतले दहीचे केसांना लागलेले. आता जे कोण स्किन केअरमध्ये आळशी आहेत, जे माझ्यासारखे काय करायला आवडत नाही, त्यांनी हे करायला बरं आहे. म्हणजे सगळं पेस्ट करून घ्यायची आणि फ्रीजमध्ये ठेवायची आणि हवं तेव्हा आपण लावायचं. आता उन्हाळा पण झाला आणि माझी स्किन खूप अशी सारं निघत आहे तसं वाटतंय मला, म्हणून मी लावते. मी खूप दिवसांनी बनवलेली. बघूया हा उतारा. तर पिल्लूने मला बघितलं तर मला ओळखते की नाही ते बघावं लागणार. जर उठली ती तर मी माझा अर्धा 1 तास मी ठेवणार आणि आंघोळीला जाणार. आंघोळ करायचं आहे. तिचं सगळं आवरलं आहे, माझं घरातलं सगळं क्लिनिंग झालं आहे. म्हणून मी आम्हाला लेट होतो ह्याच्यामुळे मी बसायला लागले एकदा की मग मी आंघोळ करणार लवकर सकाळी. पूर्ण चेहऱ्याचं फेस पॅक सुकलं आहे आणि मला बोलायला पण होत नाही आहे, असं इथे ताणलं आहे.
तर मी आता जाते आंघोळ करायला. केसांचं पण सुकलं आहे तर पिल्लू का उतरणार नाही आहे एवढ्यात. पिल्लूला दाखवायचं बघायचं होतं त्याची रिॲक्शन, पण परत कधीतरी. तर आता मला असं तांडल्यासारखं होतं आहे, तर मी जाते आंघोळ करते. तर आता संध्याकाळची वेळ आहे आणि मिस्टरांनी आणलेलं कलिंगण, तर मी एक कलिंगणाचं रिफ्रेशिंग ड्रिंक बनवते आहे. तर दुपारी काय झालं, माझ्या आंघोळीनंतर ना मोबाईलची चार्जिंगच संपली आणि चार्जर वर्क करत नव्हता, म्हणून मग मिस्टर येईपर्यंत मला वाट बघावी लागली, कारण त्यांनी एक चार्जर कंपनीमध्ये नेलेला ऑफिसमध्ये. मग तो आल्यावर मी चार्ज केला आणि नंतर आता शूट करते. तर इथे मी थोडंसं वॉटरमेलन घेतलं आहे आणि त्याचे छोटे छोटे क्यूब करून घेते. बिया ह्याच्यामध्ये नाही आहे, एवढं खास नव्हतं यावेळेचं, मागच्या टायमाचं मस्त होतं लाल वगैरे. तर आता हा सीझनच आहे, तर काय ना काय करावंच लागणार, ज्यूस वगैरे, तर मी ते करते. तर सकाळचा इथे लिंबू होता जो मी फेस पॅकमध्ये लावलेला, तो मी अर्धा ठेवलेला, तोच मी ते धुवून वगैरे स्वच्छ घेतला आणि त्याचे छोटे छोटे क्यूब्समध्ये तुकडे केले आणि ते ग्लासमध्ये टाकते आणि त्याच्यावरती कलिंगणाचे क्यूब्स टाकते. आणि याच्यामध्ये आपल्याला टाकायचे साखर, मीठ आणि हे पुदिना पत्ता आहे. पुदिना पत्ता तुम्ही कमी जास्त करू शकता, कारण त्याचा फ्लेवर जरा जास्त स्ट्रॉंग असतो, तर आम्हाला एवढं मिश्रण आवडत नाही, म्हणून मग मी त्याच्यामध्ये 2 ते 3 पुदिन्याची पत्ती टाकली आणि ते साखर आणि मीठ टाकायचं चवीप्रमाणे. आणि हे एका मी लाटणं घेतलं आणि लाटण्याच्या साहाय्याने व्यवस्थित असं त्याचा ज्यूस करून घेतला ग्लासमध्ये. इथे लिंबू आणि जे पुदिना पत्ता आणि कलिंगणाचे क्यूब्स टाकले, ते लाटण्याने व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं, जसं आपण करू तसं, ज्यांना तोंडामध्ये आवडतं घ्यायला, म्हणजे तुकडे वगैरे आले तर चालते, तर त्याने तसं करायचं. तर मी इथे माझ्याकडे दुसरं काय नव्हतं करायचं, म्हणून मी लाटण्याने केलं. आणि इथे सोडा आहे, याच्यामध्ये मीठ नाही आहे, म्हणून मी मीठ अगोदर टाकलं. तर तुमचा नमकीन सोडा असेल तर तुम्ही मीठ टाकायची गरज नाही. तर इथे आईस क्यूब पण टाकू शकता, पण एकदम चिल्ड असा माझा मी फ्रीजमधला सोडा यूज केला आहे. तर इथे आपला रिफ्रेशिंग ड्रिंक तयार आहे आणि आता मी हे देऊन येते मिस्टरांना, तर तुम्ही हे नक्की ट्राय करा. तर इथे माझं जेवण चालू आहे आणि जेवण मी करायला ठेवलं आहे. चवळीची आमटी आणि भात आणि पापड, आज एवढंच आहे जेवणामध्ये. तर इथे मी सकाळचे ढीग पडलेला कपड्यांचा तो घडी करते आणि मिस्टर बसले आहेत बाल्कनीमध्ये आणि पिल्लू बघते मला आणि पप्पांना. तर हे सगळे कपडे आता माझे घडी करून झालेत, तर ते आता मी जागच्या जागी ठेवते आणि नंतर टी व्ही बघता बघता आम्ही जेवण करून घेणार आहोत आणि थोडं पिल्लूशी खेळणार आहोत. आता वाजले 10 आणि आम्ही आलो आहे दोघे पिल्लूला घेऊन बाहेर बिल्डिंगच्या खाली, कारण पिल्लू झोपत पण नव्हती आणि थोडा वेळ तिला फिरून मग ती लगेच झोपेल, म्हणून आम्ही तिला घेऊन आलो. तर इथे आम्ही पूर्ण बिल्डिंगला राऊंड मारतो आहे. तर आजचा ब्लॉग मी इथेच संपवते. आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूच्या बेलायकनला क्लिक करा, जेणेकरून जेव्हा जेव्हा मी नवीन व्हिडिओ टाकेन त्याच्या नोटिफिकेशन तुम्हाला मिळतील आणि तुम्ही ते सगळ्यात आधी बघू शकाल. चला तर मग परत भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत ओके, टाटा, बाय.